नमस्कार मंडळी. आज आपण ज्या पातोळ्या बनवणार आहोत ना, ती एकदम खूप जुनी रेसिपी आहे. तर ही जी रेसिपी आहे ना, बऱ्याच जणांना ना माहीतसुद्धा नाही आहे. एवढी जुनी रेसिपी आहे आणि ह्या रेसिपीसाठी ना जास्त खटपट नाही आहे आणि झटपट रेसिपी आहे ही. तर आपण पातोळ्या करण्यासाठी आधी घ्यायचं आहे हळदीचं पान. पावसाळा सुरू झाल्यानंतर हळदीची पानं सहज भेटली जातात. जर तुमच्याकडे हळदीचं पान नसेल, तुम्ही केळीची पानं घेतली तरी चालतील. तर आता आपण ना ही हळदीची पानं कट करून घ्यायचे. तर मी मोठी-मोठी पानं होती म्हणून 2 भाग करून घेतले. आता ही हळदीची पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. देवळचे भाग मी कट करून घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेतली आहेत, साईडला ठेवून द्यायची. स्वच्छ पुसूनसुद्धा घ्यायची आहेत. आता आहे ना ह्यासाठी मी एक काकडी घेतलेली आहे. काकडी ना पहिली आधी खाऊन बघायची. जर कडवट असेल तर ती नाही घ्यायची. कारण काही-काही काकड्या कडवट असतात. तर लक्षात ठेवा, जर कडवट घेतलं तर पूर्ण हा पदार्थ खराब होणार. काकडी थोडीशी कट करून खाऊन नंतर किसून घ्यायची. काकडीचा गर जेवढं आपण घेणार ना, तेवढं सगळं साहित्य त्याच मापाने आपल्याला घ्यायचं आहे. 1 वाटी मी काकडीचा गर घेतला आहे. आता गॅसवर मी कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचाभर तूप घातलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर आपल्याला काकडीचा गर घालायचा आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला 1 वाटी गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर मी बारीक अशी गुळाची पावडर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने आपल्याला ओलं खोबरंसुद्धा घ्यायचं आहे. तर सगळं मी 1-1 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे कारण काकडीमध्ये पण पाणी असतं. त्यामुळे ती काकडी आपल्याला व्यवस्थित चांगली शिजवून घ्यायची आहे. तर सगळं गूळ, खोबरं आणि काकडी व्यवस्थित एकजीव होऊन मिक्स झालं पाहिजे सगळं. हे बघा झालेलं आहे. तर कुठलाही गोडाचा पदार्थ असला तर तो थोडा अळणी लागतो जर मीठ नाही घातलं तर. आपल्याला 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. ह्यामध्ये तुम्ही जायफळ पावडर पण घालू शकता. पण मी फक्त वेलची पावडर घातलेली आहे. आता आपल्याला ज्या वाटीनी सगळं आपण घेतलं त्याच वाटीने आपल्याला तांदळाचं पीठसुद्धा घ्यायचं आहे आणि बरोबर योग्य प्रमाणे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तांदळाचं पीठ लागणार सुद्धा नाही. अयोग्य प्रमाण आहे. जरासुद्धा पाण्याचा वापरसुद्धा मी केलेला नाही आहे. तर आता मी हे सगळं पीठ घातले. थोडं-थोडं करून पीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला बारीक गॅसवर हे सगळं पीठ ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. तर आता हे मिक्स करून घेते मी. आता हे बघा झालेलं आहे. मिक्स करून घेतलं. गॅस बंद करायचा आहे. ह्यामध्ये ही उकड चांगली शिजलेली आहे. हे बघा. त्यामुळे पातोळ्या करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता हे ना पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे पातोळ्यांचं. हे बघा. थोडं थंड करायचं आहे. आपल्याला सोसेल असं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा मळून घेतलेलं आहे. थोडंसं वाटलं तर थोडं हाताला तूप लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे पातोळ्या करून घ्यायचं आहे. तर मी हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेलीच आहे. आता गोळा घ्यायचा आहे. त्याच्यावर आपण हळदीच्या पानावर थापायचं आहे. तर ह्यासाठी तेल वगैरे घ्यायचं नाही, पाणी. पाण्याने ना मस्त हे पातोळ्या थापल्या जातात. जर तुम्ही तेल लावलं ना, तर ह्या पातोळ्या व्यवस्थित चिटकल्या जात नाही. हे बघा. तर ह्या पातोळ्या मी थापून घेतलेल्या आहेत. आता ना ह्यामध्ये मी फक्त गूळ आणि खोबरं, थोडंसं खोबरं उरलं होतं आणि गूळ मी फक्त असं हाताने कुस्करून घेतलं आहे. हे घालायचं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालतात. कारण पातोळ्या अशाच छान लागतात कारण यामध्ये काकडी आहे वगैरे. त्यामुळे तुम्हाला हे खोबऱ्याचं किस नाही घातला तरी चालेल. पण मी सहज असं आपला घातलेलं आहे. त्यामुळे छान अजून टेस्ट पण येईल आणि म्हणजे असं भरगच्च पण लागेल ही पातोळी. म्हणून घातलेली आहे. पण खरं तर पानपातोळ्या फक्त अशा ह्या आपल्याला हळदीच्या पानावर थापायच्या आणि फक्त फोल्ड करायच्यात. ह्यामध्ये सारण वगैरे भरायची तुम्हाला गरज नाही आहे. माझ्याकडे खोबऱ्याचं किस होतं म्हणून मी घालते. तर हे बघा अशा थापून घ्यायच्या पातळ अशा थापायच्या आहेत. हे बघा. तर मी बघा जरासंच घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं आहे. फोल्ड करायचं आहे. साईडला जे काही एक्स्ट्रा असेल ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि अशी ही हळदीची पानं आपल्याला सगळी करून घ्यायची. आता एक मी हळदीचं मोठं पानसुद्धा घेतलं आहे बघा, एकदम मोठं पान आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला असं हे हे पातोळीचं जे पीठ आहे ते चांगलं असं थापून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये बघा मी अजिबात घातलेलं नाही आहे खोबऱ्याचं किस वगैरे आणि हे थापून घ्यायचं. तर पातोळी खरं तर अशीच सहज पानपातोळी करायची असते, पण मी थोडंसं किस घातलेलं आहे. ह्या पातोळ्या आपल्याला वाफवून घ्यायचे. तर आता मी 1 वाटीचं प्रमाणाने घेतलेलं आहे, तर 10 पातोळ्या झालेल्या आहेत. तर तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असेल तर करू शकतात. नागपंचमीमध्ये आता जर तुम्हाला पानपातोळ्या करायच्या असतील तर तुम्ही नक्की करा ह्या पद्धतीत. खूप जुनी रेसिपी आहे. खूप चविष्ट रेसिपी आहे. मस्त असं गोड वगैरे खूप छान आहे आणि गणपतीमध्ये करण्यासाठी पण एक चांगला नैवेद्य आहे आणि श्रावण महिनासुद्धा सुरू होणार आहे. तर गोडाचा पदार्थ करायला पण खूप छान आहे. मुलांनासुद्धा आवडेल ही रेसिपी आणि खूप लवकर होते. झटपट तयार होणारी रेसिपी आहे.
तर नक्की ही रेसिपी करा. आणि उकड काढल्यामुळे ह्याला जास्त वाफवायला सुद्धा लागत नाही. तर मी जास्तीत जास्त 15 मिनटं वाफवलेत आणि 15 मिनिटानंतर आपल्याला थंड करायचे आहेत आणि मग आपल्याला खायला तयार आहे. तर ही जी पातोळी आहे ना, जशी जशी थंड होणार ना, तरीसुद्धा मी तुम्हाला गरम असताना सुद्धा ही पानं काढून दाखवते बघा. सहज अशी ही पानं निघली जातात हळदीची आणि मस्त अशी लुसलुशीत मऊ असे हे पातोळ्या तयार होतात. जरासुद्धा चिकट वगैरे अशा ह्या पातोळ्या झालेल्या नाही आहेत. तर भन्नाट रेसिपी आहे. जुनी पारंपरिक रेसिपी होती. आता ही कुणाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पण नक्की एकदा ट्राय करा. आवडली तर परत परत करत राहा. आणि रेसिपी आवडली असेल आमच्या कोकणातली, तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही जर बनवत असाल तर नक्की कमेंटमध्ये पण सांगा की ही रेसिपी आम्हाला माहिती आहे. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण अशाच पुढच्या नवीन नवीन रेसिपीमध्ये. आणि जर तुम्हाला नवीन रेसिपी अजून काही बघायची असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी नक्की तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी ट्राय करत जाईन. जुनी पारंपरिक रेसिपी पण तुम्हाला कुठल्या आठवत असेल त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा.